पुढच्या महिन्यात नॅशनल बुक फेस्टिवल गोव्याला इथे होणार आहे. त्याला आम्ही नाव दिलंय महोत्सव. कारण केवळ पुस्तकांचे स्टॉल्स लागलेत आणि लोक पुस्तकं बघतायत एवढ्यावर आम्ही मर्यादित नाही. हे सगळे लेखक केवळ त्याच भागातले त्याच भूमीतले न बोलावता ज्याला राष्ट्रीय रेफरन्स आहे, संदर्भ आहे, अशांना आपण बोलणार आहोत. कला, साहित्य, संस्कृती या सगळ्यांचा हा एकत्रित महोत्सव आहे. जर का मुलं ग्रंथालयाकडे येणार नसतील किंवा वाचक तर ग्रंथालयाने वाचकांपर्यंत जाण्याची आज आवश्यकता आहे. वाचाल तर वाचाल ही लहानपणापासून आपण म्हण ऐकतोय आणि त्याचा अर्थ म्हणजे आम्हाला माहिती आहे की जो माणूस वाचतो त्याच्या ज्ञानामध्ये भर पडते, तशीच भाषा त्याची सुधारते, बुद्धिमत्तेचा विकास होतो. पण आजच्या काळात आपण बघतो की अनेक मुलं बहुतेक करून जे वाचनापासून दूर होत चाललेले आहे. त्यासाठी अनेक प्रयत्न चालू आहे की त्यांना परत कसं आपल्या वाचनाकडे वळवावं. सो त्यासाठी पुढच्या महिन्यात नॅशनल बुक फेस्टिवल गोव्याला इथे होणार आहे आणि त्या संबंधित बोलण्यासाठी माझ्यासोबत आज आहेत चेअरमॅन ऑफ नॅशनल बुक ट्रस्ट मिलिंद मराठे सर. सर तुमचं स्वागत आहे, गोव्याला स्वागत आहे. कसं वाटतंय सर गोव्याला? धन्यवाद, छान वाटतंय. आजच सकाळी मी दिल्लीवरनं आलो. नई दिल्ली विश्व पुस्तक मेला चालू आहे, पण आज मी म्हटलं गोव्यात जाऊन गोव्याच्या पुस्तक महोत्सवाला गती द्यावी. पुढच्या महिन्यात आम्हाला माहिती आहे की 4 फेब्रुवारी ते 8 ऑगस्टपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. सो काय फीचर्स आहे त्याचे? आम्ही गोवा पुस्तक महोत्सव म्हणून 4 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी आपल्या पणजीमधलंच DB ग्राउंड जे आहे त्या ठिकाणी हा पुस्तक महोत्सव आम्ही भरवतो आहोत. या पुस्तक महोत्सवाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. म्हणजे एक तर आजपर्यंत 10 राज्यांचे जवळजवळ 70च्या वर प्रकाशक आणि 200च्या वर प्रकाशकांचे स्टॉल्स यांची नोंदणी आमच्याकडे झालेली आहे. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर कदाचित गोव्यामध्ये दिल्ली, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा एवढ्या राज्यांमधनं प्रकाशक गोव्याच्या ह्या पुस्तक महोत्सवामध्ये भाग घेतील. स्वाभाविकपणाने गोव्यातले प्रकाशक असतील, महाराष्ट्रातलेही असतील, गोव्यातल्या काही सरकारी संस्था त्यामध्ये असतील, जसं सेंट्रल लायब्ररी त्यामध्ये भाग घेईल. त्यामुळे असा एक चांगला भव्य पुस्तक महोत्सव आम्ही करणार आहोत. त्याला आम्ही नाव दिलं आहे महोत्सव. कारण केवळ पुस्तकांचे स्टॉल्स लागलेत आणि लोक पुस्तकं बघतायत एवढ्यावर आम्ही मर्यादित नाही. तिथे एक भाग असणार आहे तो केवळ छोट्या मुलांकरता, चिल्ड्रन कॉर्नर. मग त्या चिल्ड्रन कॉर्नरमध्ये वेगवेगळ्या शाळांमधली शेकडो मुलं येतील सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आणि त्यांना स्टोरी टेलिंग, गोष्टी सांगणं, त्यांच्याकडनं चित्रकला, वारली पेंटिंग, कार्टून बनवणं किंवा मातीचं काम करून घेणं, क्ले मॉडेलिंग ज्याला म्हणतात. कल्पना अशी आहे की त्यांना या सगळ्या वातावरणामध्ये अधिक काळ एंगेज ठेवावं. त्या एंगेजमेंटमधनं त्यांना एक अनुभव मिळतो आणि त्यातनं पुस्तकांकडे त्यांचा कल वाढतो. आणि गोष्ट सांगणं, स्टोरी टेलिंग हा खरं म्हणजे पुस्तकाचा उगम आहे. कारण लहानपणापासून ज्या गोष्टी आपण ऐकल्या, मग त्या आजीनी सांगितलेल्या असोत, आजोबांनी सांगितलेल्या असोत, त्याच कुठेतरी पुस्तकामध्येही आल्या आणि त्यामुळे स्टोरी टेलिंग हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग या चिल्ड्रन कॉर्नरमध्ये आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो रोज संध्याकाळी 6 ते 8 म्हणजे पुस्तक महोत्सव जेव्हा संपतो त्यावेळेला गोव्यामधला, भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातले काही सांस्कृतिक कार्यक्रम आपण करणार आहोत. कारण सांस्कृतिक कार्यक्रम हे सुद्धा एका अर्थाने साहित्यातनंच उत्पन्न झालेलं आहे. म्हणजे कोणीतरी कविता लिहिली, कोणीतरी गाणी लिहिली, कोणीतरी गोष्ट लिहिली, त्याच्यावरनं नाटक तयार झालं, त्याच्यावरनं वर्क तयार झाला, त्याच्यावरनं सिनेमा तयार झाला आणि त्यामुळे ह्या सगळ्याच्या मुळाशी साहित्य आहे. आणि त्यामुळे आम्ही रोज संध्याकाळी 6 ते 8 अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही करणार आहोत. त्याच्यानंतर जेव्हा पुस्तक महोत्सव होतो तेव्हा ज्या पुस्तकांचे लेखक आहेत त्या लेखकांशी जर का नागरिकांना प्रत्यक्ष संवाद साधता आला तर ती एक पर्वणी असते. त्यामुळे लेखक मंच
म्हणून आमचा एक कोपरा त्या पुस्तक महोत्सवातला असेल, जिथे दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 45 मिनिटाचे सत्र, वेगवेगळ्या लेखकांच्या भेटी, त्यांच्या पुस्तकांचं अनावरण, आत्ता नुकत्याच प्रकाशित झालेल्या पुस्तकांबद्दल साहित्यिक चर्चा किंवा आजच्या समसामायिक विषयांवरती सुद्धा चर्चा. म्हणजे उदाहरणार्थ डिजिटलच्या माध्यमातून मुलांचं छापील पुस्तकं वाचणं कमी होतं आहे का? मग कुठेतरी प्रश्न येतो की ऑस्ट्रेलियाने 16 वर्षाच्या खालील वयातल्या मुलांना सोशल मीडिया बॅन केलाय. बरोबर. एकदम बॅन केला पाहिजे नाही, पण अशा समसामायिक विषय ज्याचा संबंध वाचनाशी आहे अशा विषयांवर चर्चा. त्यामुळे असा एक लेखक मंच असेल. एका लेखक मंचामध्ये गोवा, महाराष्ट्र, त्या अर्थाने या भूमीतले लेखक, कवी, समीक्षक, प्रकाशक हे येतील. एक दुसरा लेखक मंच असेल, त्यामध्ये गोवा आणि गोव्याच्या बाहेरचे प्रथितयश लेखक त्यामध्ये येतील. ते आपली पुस्तकांबद्दलची माहिती सांगतील. त्यामुळे आमच्या मनामध्ये असं आहे की एक भारत श्रेष्ठ भारत हा सुद्धा भाव ज्या ज्या राज्यांमध्ये आम्ही पुस्तक महोत्सव करतो त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा लेखक मंच असेल, हे सगळे लेखक केवळ त्याच भागातले, त्याच भूमीतले न बोलावता ज्याला राष्ट्रीय रेफरन्स आहे, संदर्भ आहे, अशांना आपण बोलणार आहोत. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम ह्या सगळ्यामध्ये चालेल, म्हणजे आजच्या युवकांचं वाचन हे डिजिटल कंटेंटमध्ये जास्त वाढलं आहे. राष्ट्रीय पुस्तक न्यास ते नाकारू शकत नाही, कारण आमचं मत असं आहे की डिजिटल असो किंवा छापील असो, वाचन महत्त्वाचं आहे. बरोबर. आणि म्हणून भारत सरकारच्या प्रयत्नाने आम्ही राष्ट्रीय ई पुस्तकालय नावाची एक योजना सुरू केली आहे. एक ॲप आहे आणि ते ॲप जर का तुम्ही तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, पर्सनल कम्प्युटरवर, किंडलवर तुम्ही जर डाउनलोड करून घेतलं तर आज रोजी 22 भाषा, 150च्या वर प्रकाशक, सर्व वयोगटातली 6,500 पुस्तकं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट वाचायला मिळतील. कारण भारत सरकारने याला समर्थन दिलेलं आहे. आणि येत्या 6 महिन्यामध्ये ही 6,500 पुस्तकांची संख्या 10,000पर्यंत घेऊन जाण्याचा राष्ट्रीय पुस्तक न्यासाचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे त्या राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या छापील पुस्तकांच्या बरोबरीने हा डिजिटल कंटेंटचा सुद्धा ठेवा, एक किऑस्क त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मला असं वाटतं की कला, साहित्य, संस्कृती या सगळ्यांचा हा एकत्रित महोत्सव आहे. आणि जेव्हा या सगळ्यांचा महोत्सव आपण साजरा करतो तेव्हा पोटपूजा पण करायला लागते. आणि त्यामुळे एक ज्याला म्हणता येईल खाद्य महोत्सव हा सुद्धा तिथे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे अशी वेगवेगळी उपक्रम, वैशिष्ट्य या पुस्तक महोत्सवाची आहेत. नाही म्हणजे केवळ पुस्तकांचे स्टॉल लागलेत बस एवढंच, ही आमची कल्पना नाही आहे. कला, संस्कृती, खाद्य अशा सगळ्यांचा एकत्रित अनुभव सगळ्या कुटुंबाला मिळावा या प्रकारचा हा आमचा प्रयत्न आहे. सर, गोव्यात पहिल्यांदाच होत आहे हा फेस्टिवल, सो गोवा का निवडला? नाही, सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे गोवा हा सांस्कृतिकदृष्ट्या, वाचनाच्या दृष्टिकोनातून, साहित्य म्हणून अत्यंत संपन्न अशा प्रकारचा प्रांत आहे. म्हणजे मग लता मंगेशकर असतील, जितेंद्र अभिषेकी असतील, हे गायनातले झाले, पण बाभ बोरकर आहेत किंवा अगदी आत्ता म्हणाल तर कृष्णदास शमा, ज्यांच्या जन्माला 400 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि कृष्णदासजी हे गोव्यातले पहिले, माझ्या माहितीप्रमाणे, ज्ञात लेखक आहेत. त्यांच्या नावानेच आपली लायब्ररी आहे, सेंट्रल लायब्ररी. आणि त्यामुळे असे अनेक लेखक, कवी, गायक, कलाकार यांची भूमी आहे गोवा. आणि त्यामुळे खरं म्हणजे राष्ट्रीय पुस्तक न्यास अशा भूमीमध्ये पुस्तक महोत्सव न करणं याचा आम्ही विचारही करू शकत नाही. पण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक वेळ यायला लागते, त्यामुळे ती वेळ आली आहे. थोडा उशीर जरूर झाला आहे, पण याकरता खरं म्हणजे गोव्यामध्ये आम्ही हा पुस्तक महोत्सव करतो आहे. सर, अनेक जण आपण आता एवढं डिकोड केलं की कला, संस्कृती अनेक ह्या उत्सवात भाग आहेत. सो जर कोणाला आवड असेल आणि ज्यांना कोणाला इच्छुक असेल, जे कोण इच्छुक असेल त्यांना ह्या भाग होण्यासाठी काय करावं लागेल? भाग घेण्याचे 2 प्रकार आहेत. एक आहे एक
नागरिक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून, एक या पुस्तक महोत्सवाला भेट देणारा म्हणून जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर भारत सरकारच्या संस्था आम्ही असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना यामध्ये सहभाग घेता यावा म्हणून आम्ही हा पुस्तक महोत्सव निःशुल्क ठेवलेला आहे. अच्छा. याला कुठल्याही प्रकारची प्रवेश देणगी, प्रवेश मूल्य, तिकीट हे आम्ही ठेवलेलं नाही. हा एक भाग आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामध्ये त्यांना भाग घ्यायचा आहे, तर त्याकरता या ठिकाणी जे आमचे आयोजक आहेत, हो. मग त्या आयोजकांकडे आपण अर्ज द्यावा किंवा जे लेखक आहेत हो. त्यांनी मला माझ्या या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं असं जर त्यांना वाटत असेल तर ते एक जानेवारी अंतापर्यंत त्यांनी एक अर्ज द्यावा. ओके. कारण थोडं आम्ही भारत सरकारची संस्था असल्यामुळे आम्हाला प्रत्येक पुस्तकाची स्क्रुटिनी करायला लागते, इव्हॅल्युएशन आम्ही करतो. बरोबर. कारण वेळा कमी आहेत. म्हणजे एका दिवसामध्ये जास्तीत जास्त 8 कार्यक्रम होऊ शकतात. पहिल्या दिवशी उद्घाटन असेल त्यामुळे कदाचित त्या दिवशी कार्यक्रम होणार नाहीत, तर 4 दिवसात 8 चोक 32 कार्यक्रम होतील. पण आमचा अनुभव असा आहे की अनेक अर्ज येतात आणि त्यामुळे आम्हाला त्याची एक इव्हॅल्युएशन, एक समीक्षा वेळ करून लागतो. त्यातनं निवडून ते कार्यक्रम होतील. पण आमचे जे स्थानिक आयोजक आहेत NBTचे आणि आमचे ज्या सहयोगी संस्था आहेत, मग त्यामध्ये लोकमान्य कल्चरल फाउंडेशन गोव्यामधलं असेल किंवा समर्थ युवा फाउंडेशन असेल, NBT तर आहेच, भारत सरकारचं शिक्षण मंत्रालय आहे, यापैकी इथल्या आयोजकांकडे जर आपण अर्ज दिला तर त्याच्या समीक्षेनंतर आपल्याला ताबडतोब कळवलं जाईल की आपला कार्यक्रम त्या ठिकाणी आहे की नाही. हा एक मार्ग सहभागी होण्याकरता आहे, पण अनुभव घेण्याकरता निःशुल्क. सर, एक प्रामुख्याने मला हा प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतो की आज आपण बघतो की अनेक लायब्ररीमध्ये मुलं कमी जाताना आपल्याला पाहायला मिळतं. सो काय असं आपण करू शकतो जेणेकरून की मुलं तिकडे जाऊन जास्त प्रमाणात ते पुस्तकं वाचतील? नाही, यामध्ये एक तर वाचन संस्कृतीचा विकास युवकांमध्ये करणं हा एक प्रकार आहे, पण दुसऱ्या बाजूनी लायब्ररियन्स जे आहेत, ग्रंथपाल आहेत त्या त्या ठिकाणचे, त्यांनी सुद्धा आता प्रोॲक्टिव्ह होण्याची गरज आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला काही जण ATM सारखं काम करतात. कोणी आलं, पुस्तक विचारलं तर तेवढं द्यायचं. आमचा प्रयत्न असा आहे की ग्रंथपालांनी दर आठवड्याला वेगवेगळ्या विषयाच्या लोकांना बोलवावं, आपल्या ग्रंथालयामध्ये या विषयामधलं कुठली पुस्तकं आहेत त्याची त्यांना माहिती द्यावी, लेटेस्ट अरायवल सांगावेत. या प्रकारची माहिती लायब्ररियनच्या माध्यमातून त्या ग्रंथालयाचे जे सदस्य असतील त्यांना व्हॉट्सॲपवर पाठवता येईल का? म्हणजे जर का मुलं ग्रंथालयाकडे येणार नसतील किंवा वाचक, तर ग्रंथालयाने वाचकांपर्यंत जाण्याची आज आवश्यकता आहे. आणि म्हणून का वाचलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे आणि कसं वाचलं पाहिजे, या 3 प्रश्नांची उत्तरं महाविद्यालय, NGOज, ग्रंथालय यांनी जर द्यायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की वाचन संस्कृती ही पुन्हा एकदा जोमाने उभी राहील. त्याचकरता या पुस्तक महोत्सवाच्याच निमित्ताने गोव्यामधल्या जवळजवळ 200 ते 250 संख्या मला नेमकी सांगता येणार नाही, अशा ग्रंथपालांना सुद्धा आम्ही 1-2 तास पुस्तक महोत्सवामध्ये बोलावणार आहोत आणि त्यांना म्हणणार आहोत की ह्या तुमचे काय सजेशन्स आहेत, तुम्ही ह्या पुस्तक महोत्सवामध्ये फिरा, उत्तमोत्तम पुस्तकं विकत घेऊन आपलं ग्रंथालय अधिक समृद्ध बनवा. त्यामुळे ग्रंथालयाच्या दृष्टिकोनातून ग्रंथपालांचंही 1-2 तासाचं संमेलन आम्ही या पुस्तक महोत्सवामध्ये घेणार आहोत. बरं सर, शेवटचा प्रश्न की जर तुम्हाला संदेश जर आजच्या युवा पिढीला द्यायचा असेल तर तो काय असेल? नाही, मला असं म्हणायचं आहे की माणसाकडे विचार करण्याची शक्ती आहे आणि विचार जग बदलवू शकतात. थॉट्स कॅन मूव द वर्ल्ड. पण हे विचार उत्पन्न कसे होतात तर ते आपल्या चिंतनातनं उत्पन्न होतात. पण ते चिंतन कशामुळे सुरू होतं तर ते चांगली गोष्ट, चांगली पुस्तकं वाचल्यामुळे चिंतन सुरू होतं. पुस्तकाचा आणखीन एक फायदा आहे, जो मनुष्य पुस्तक वाचत नाही तो त्याच्या आयुष्यात
फक्त त्याचंच जीवन जगतो, पण जो पुस्तकं वाचतो तो त्याच्या आयुष्यात अनेकविध आयुष्य अनुभवाच्या माध्यमातनं अपरोक्षरित्या जगतो. म्हणजे सनी डेज जेव्हा मी वाचलं माझ्या कॉलेज जीवनात, सनी डेज हे सुनील गावस्करांचं चरित्र आहे. आता मी तर क्रिकेट खेळत नाही, पण एखाद्या क्रिकेटरचं भावविश्व, यश अपयश, भावना कशा असतात हे त्यांचं जीवन मी ते सनी डेजमधनं अनुभवलं. आणि त्यामुळे वाचाल जर तुम्ही, तर तुमच्या जीवनाव्यतिरिक्त अनेक जीवनाचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक युवकांनी, प्रत्येक नागरिकांनी वाचलं पाहिजे. वेळ मिळत नाही मला मान्य आहे, पण किमान दिवसातनं कमीत कमी 15 पानं ही जर वाचण्याची सवय आपण लावून घेतली, तर मला असं वाटतं की एका महिन्यामध्ये एक पुस्तक तर आपण सहज वाचाल, वर्षात 12 पुस्तकं वाचाल. आणि ज्याची सुरुवात तुम्ही आजच्या शोची करताना असं म्हणलात, वाचाल तर वाचाल. त्याला एक अजून मी शब्द जोडतो. बऱ्याच वेळेला आपण विकसित भारत असा म्हणत असतो, ते बरोबर आहे. पण मला असं वाटतं की विकसित भारताची पूर्व अट जर कुठली असेल तर ती आहे विकसित वाचक. आणि त्यामुळे पढेगा इंडिया तोही बढेगा ना इंडिया. त्यामुळे मला असं वाटतं की याचा विचार केला पाहिजे. शेवटी मी एक छोटं अपील आपल्या माध्यमातून करू इच्छितो की भारत सरकारचं शिक्षण मंत्रालय, राष्ट्रीय पुस्तक न्यास भारत सरकार, लोकमान्य कल्चरल फाउंडेशन गोवा आणि समर्थ युवा फाउंडेशन या चारही संस्थांच्या माध्यमातून जो हा पुस्तक महोत्सव आम्ही आयोजित करतोय, त्याला आपण मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद द्या, सहभाग द्या. शेवटचं एक वाक्य, हा पुस्तक महोत्सव राष्ट्रीय पुस्तक न्यासाचा नाही, हा महोत्सव भारत सरकारचा नाही, हा पुस्तक महोत्सव लोकमान्य कल्चरल फाउंडेशनचा नाही, समर्थ युवा फाउंडेशनचा पण नाही. आमची अशी इच्छा आहे की हा पुस्तक महोत्सव गोव्याच्या नागरिकांचा आहे, गोव्यातल्या शाळांचा आहे, गोव्यातल्या विश्वविद्यालयांचा आहे, गोव्यातल्या महाविद्यालयांचा आहे, गोव्यातल्या सांस्कृतिक संस्थांचा आहे. हा महोत्सव गोव्यानी जर आपलासा केला तर खरं म्हणजे हा यशस्वी होईल. आम्ही केवळ एक इन्स्ट्रुमेंट म्हणून, आयोजक म्हणून इथे आहोत. खरं म्हणजे हा पुस्तक महोत्सव गोवेकर जनतेचा आहे. आणि म्हणूनच या पुस्तक महोत्सवाची जी आम्ही टॅगलाईन दिली आहे ती दिली आहे ओशन ऑफ स्टोरीज आणि एन्जॉय सुशेगात वाईब्स. या भावनेतनं आम्ही हे करतोय. धन्यवाद सर. तुम्ही इकडे तुमचा वेळ काढून आला त्यासाठी तुमचे इकडे आभार. आणि खरंच हा महोत्सव लोकांनी पाहावा, लोकांनी नक्कीच त्याचा अनुभव घ्यावा आणि ह्यातून अनेक गोष्टी शिकून घ्याव्या हे मागतोच आणि इकडे थांबतो. सर थँक्यू. धन्यवाद. नमस्ते.